राजकारणात कधी काय होय ते सांगू घेऊचं नाही आणि असाच कायसा घडल्याचा देवगडात बघूया नेमक्या काय झाला। आमचा देवगड शांत असा। राजकारणात निवडणुकीच्या वेळे भांडतले पण गावच्या विकासात सगळे एकठे येतं। राजकारणाच्या आरशात बघूचा म्हटलास तर देवगड ह्या भाजपचाच, पण आजच्या राजकारणाच्या नजरेत देवगड तसा भाजपाक अवघडच बनला होता। 2019 सालात आताचे मंत्री नितेश राणे भाजपा दिले आणि सगळा देवगडच 100% भाजपचा करून टाकलाय। राजकारणात विरोधक होयो तरच राजकारणात मजा असं म्हटला जाता, पण या भांडणात विकास मात्र थांबान जाता ह्या पण खराच। आपल्या गावचो विकास थांबता म्हणान विरोधक पण आता थडे जाऊ लागले, पण ह्याच्यात सून विरोधकांचो विकास होता अशी लोकांच्यात कुजबूज असा। कालच विजयदुर्ग विभागातले ठाकरेंच्या शिवसेनेचे 3 शिलेदार भाजपात गेले। पंचायत समिती सदस्य विष्णू खाडी, तालुका प्रमुख जयेश नर, विभाग प्रमुख संदीप डोळकर आपल्या 100-200 कार्यकर्त्यांका घेऊन भाजपात गेले आणि खऱ्या अर्थान देवगडचा भाजपा 100% झाला। पण याच्यात खरी कमाल केल्यान ती राणेंच्या विश्वासू तालुकाध्यक्षान बंड्या नारकर यांच्याने। शेवटी राणे पण म्हणाले बंड्याचो पायगुण चांगलो, आधी बिनविरोध सदस्य निवडून आणल्यान आणि आता विरोध केल्याने त्यांका भाजपात आणल्यान।